नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे बांगडा फ्राय। तर हा बांगडा मी मालवणवरून घेतला आहे। तर आता मालवणच्या किनारपट्टीवरती एक मच्छीचं मोठं मार्केट लागतं, तिथून माझा दादा नेहमी मच्छी आणतो आणि तिकडच्या मच्छीची चव वेगळीच असते। तर आता माझा दादा गावी गेला होता, त्यांनी आता मच्छी आणली आहे, त्याच्यातलीच तुम्हाला मी एखादी मच्छीची एक रेसिपी बनवून दाखवणार आहे। तर आता हे सर्व दादानी मच्छी आणली, याच्यामध्ये मी आता तुम्हाला बांगडा फ्राय करून दाखवणार आहे, ते पण मालवणी पद्धतीमध्ये। आता हा बांगडा ही मालवणची फेमस मच्छी आहे। आज ते मालवणचा बांगडा घेतला आहे आणि आता आपण त्याला मस्तपैकी फ्राय करणार आहे आणि त्याला तुमची मी मालवणी पद्धतीमध्ये तुम्हाला त्याची मी रेसिपी आज दाखवणार आहे। त्यासाठी इथे आपण आज 5 बांगडे घेतले आहेत। तर आता इथे मी 7-8 कोकमं घेतली आहेत आणि त्याला थोडंसं पाण्यामध्ये भिजत टाकली होती, तर ती आपण त्या बांगड्यांना लावून घेणार आहे। तर आता इथे मी 1 इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या वाटून घेतल्या आहेत, 1 चमचा हळद आणि 2 चमचे मालवणी मसाला। तर आता हा मालवणी मसाला कसा बनवायचा तर त्याची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही बघू शकता। घेतलं आणि इथे मी चवीपुरतं मीठ घेतलं। तर आता आपण सगळ्यात पहिला बांगड्याला कोकम लावून घेणार आहे, कारण की जरा बांगडा हिवस असतो, त्यामुळे आपण त्याला कोकम लावणार आहे। तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही लिंबू पण लावू शकता। आता त्यावर आपण मीठ टाकूया आणि त्याला पण आपल्याला जरा चांगलं लावून घ्यायचं आहे। आता मी हे सर्व मसाले त्यामध्ये टाकणार आहे आणि हे सर्व मसाले आपण तो सर्व बांगड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचे। त्यामध्ये फक्त 1च चमचा पाणी टाकणार आहे आणि त्या सर्व मसाल्यांना आपल्याला व्यवस्थित त्याला लावून घ्यायचे। आता हे बघा, त्याला मी व्यवस्थित सगळे मसाले लावून घेते। आता आपला असा मसाला लावून झाल्यावर त्याला पूर्णपैकी आपण त्याला अर्धा तास तरी त्याला ठेवावं लागतं। त्याच्या आतमध्ये पण मी त्याला मसाला लावून घेतले। मसाला लावताना जरा पण कंजूसी करू नका, कारण की मसाला व्यवस्थित लावा तरच तो बांगडा मालवणचा बांगडा व्यवस्थित फ्राय होईल आणि तुम्हाला मालवणी पद्धतीत टेस्ट मिळेल। आता हे बघा, आपल्या सर्व बांगड्यांना मसाले लावून झालं आहे। आता मी असंच त्यांना अर्धा तास ठेवून देणार आहे। आता यांना मी व्यवस्थित लावून ठेवून देते अर्धा तासासाठी। माझा अर्धा तास पूर्ण झाला आहे आणि आपल्या बांगड्यांना तो मसाला पूर्ण व्यवस्थित लागला आहे आणि तो मसाला मच्छीमध्ये चांगला मुरला आहे। तर आता आपण त्याला भाजायला घेणार आहे इथे। तर त्यासाठी मी इथे आता रवा घेतला आहे, आपण ते रव्यामध्येच भाजायचं आहे, तेव्हाच ते एकदम कुरकुरीत बनतात। आणि इथे मी हा तवा ठेवला आहे गरम करायला। तवा गरम झाल्यावर आपण ते आता मच्छी भाजायला घेणार आहे। तर हा बघा, आता तवा आपला गरम झाला आहे। तव्याला मी पूर्णपणे तेल लावून घेते, त्या बांगड्याला रवा पूर्ण व्यवस्थित लावून घेणार आहे। आपल्याला रव्याला सगळीकडे लावायचं आहे। त्याला आपण फ्राय करणार, मी त्याला तव्यावर ठेवते। बांगडा हा चवीला खूपच छान असतो, तुम्ही त्याला व्यवस्थित बनवायला पाहिजे। आता दुसऱ्या बांगड्याला पण मी घेतलंय, त्याला पण आता तव्यावर ठेवते। हे बघा, आता त्या बांगड्याला आपण तसंच तव्यावर ठेवलंय, तसंच त्याचा पूर्ण खुशबू पूर्ण घरामध्ये आली आहे। तर हा तिसरा पण मी याच्यामध्ये ठेवते। आता तसंच आपण सर्व बांगड्यांना रवा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे। रवा लावल्यामुळे काय होतं की आपला बांगडा चांगला कुरकुरीत बनतो। मालवणच्या बांगड्याचा स्वादच खूप वेगळा असतो, म्हणून माझा दादा गावी गेला की पहिला मालवणला जाऊन हे बांगडे घेऊन येतो आणि तेच आता बनवून तुम्हाला मी त्याची रेसिपी आज दाखवणार आहे की कसं बनवायचं आहे ते मालवणी पद्धतीमध्ये। आणि याला आपण तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो, याची चव त्याच्यावर अजून वाढते, खूपच चांगली लागते। आम्ही गावी गेलो की 2-3 वेळा तरी हे बांगडे खाऊनच येतो, कारण की हे खूपच खायला चांगले लागतात आणि गावचे बांगडे तर खूपच वेगळे लागतात टेस्टसाठी। त्याच्यावरती मी थोडंसं तेल टाकते साईडून। आपल्याला बांगड्यांना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। मी इथे गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे आणि स्लो गॅसवरती त्यांना भाजणार आहे आणि चांगले ते कुरकुरीत झाले पाहिजे म्हणून, आणि त्याला व्यवस्थित भाजले पाहिजे आतमधून पण। ह्याला मी आता असंच 5 मिनिटं भाजून घेणार आहे। तर आता मी सुरमईची पण इथे रेसिपी टाकली आहे यूट्यूबवरती, तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि ती पण खूपच छान रेसिपी आहे, तर तुम्ही एकदा नक्कीच जाऊन त्याला बघा। तर ही बघा 5 मिनिटं याला पूर्ण झाली आहे। तर आता आपण याला परतून घेणार आहे आणि परत त्यावेळी आपल्याला एकदम काळजी करायची आहे, त्यालाच मी हळूच परतून घेते। तर आता हे बघा, आपल्या एका बाजूने बांगडे व्यवस्थित फ्राय झाले आहेत, तसंच आपल्याला दुसऱ्या बाजूने पण त्याला फ्राय करून घ्यायचं आहे। तर आता याला दुसऱ्या बाजूला पण आपल्याला असंच 5 मिनिटं फ्राय करून घेणार आहे आणि मी गॅसचा फ्लेम त्यासाठी स्लोच ठेवला आहे।
हे बांगडे आपले दोन्ही बाजूनी भाजून तयार आहेत. तर थोडी त्याची टेस्ट वाढवण्यासाठी आता त्यावरती मी थोडं लिंबू पिळणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याच्यावर लिंबू पिळा, नाही आवडत असेल तर नको पिळू. पण लिंबू पिळल्यावर त्याची थोडी टेस्ट वाढते. त्याच्यामुळे मी सर्व बांगड्यांवरती आता हे लिंबू पिळणार आहे. थोडा बांगडा आंबट असेल ना तर त्याला चवच वेगळी लागते. तर आता या बांगड्यांना मी काढून घेते. आता यांना मी सर्व करते. तर जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली. थँक्यू.